आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कणकवली शहरात 21 सप्टेंबर 1968 साली एक मोठा अपघात घडला होता. यामध्ये तब्बल 54 माणसं मृत्युमुखी पडली होती. या घटनेनं संपूर्ण कोकणात शोककळा पसरली होती. कणकवली शहरात तेली व हरणाळी येथील स्थानिकांच्या म्हणण्यानुसार 1968 साली मालवणमध्ये जाण्यासाठी आम्ही निघालो होतो. त्यावेळी ही मोठी दुर्घटना घडली होती. आमचे कणकवली करस्पॉन्डन्स उमेश बुचडे यांनी स्थानिकांकडून जाणून घेतलेल्या या त्यावेळेच्या कठू आठवणी पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठा अपघात हा कणकवलीत झाला आणि तो म्हणजे 21 सप्टेंबर 1968 साली. 21 सप्टेंबर 1968 साली कणकवली वागदे येथील या हळवल फाट्यावर हा अपघात झाला आणि त्यामध्ये 40पेक्षा जास्त जण हे मृत्युमुखी पडले आणि त्यामुळे संपूर्ण कणकवलीवर शोककळा पसरली आणि त्याचे प्रत्यक्षदर्शनी साक्षीदार आपल्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत. त्या दिवशी ह्या जो मोठा अपघात झाला आणि त्यावेळी त्या गाडीमध्ये देखील तुम्ही होता असं समजतंय. काय नेमका विषय होता, काय सांगा? काय आम्ही मालवणला भजन जायचं होतं. आमचा ते पांडुवाळकर ड्रायव्हर म्हणून होता, आमच्या ट्रक ड्रायव्हर होता तो. इथून गाडी मारली ना, सरळ गाडी आतमध्ये घातली. बाजूची गाडी गेली ते पुढे गेली आमच्या. तर त्या गाडीचा पाठलाग करण्यासाठी यांनी टर्न मारलाच नाही, सरळ स्ट्रेट आतमध्ये गाडी गेली. आणि गाडीला घोर असल्यामुळे 50-60 लोक आम्ही होतो. पोरगी आमच्या वयाचे 33-40 होते आणि बाकी म्हाताऱ्याचे 60 लोक आम्ही होतो एका ठिकाणी. एवढंच आम्हाला समजलं, पण नंतर आम्हाला काय समजलंच नाही. नंतर वारलेसने येऊन वेंगुर्ला गाडी सेंट्रल हॉस्पिटलच्या सिस्टंट डॉक्टर होते तेव्हा त्यांनी आम्हाला 10-15 जणांना गाडीत घातलं आणि ताबडतोब त्यांनी वेंगुर्लाला नेलं. ते प्रत्येकाला सलाईन लावलं, कोणाला काय सकाळी काय फ्रॅक्चर झाले होते त्यांना प्लॅस्टर घातलं. असं करून मला 15 दिवसानंतर मला सवारलं ते सगळं. एवढा मोठा अपघात होता, किती जणांचा ठीक आहे. ते 40-50 झाली असती. सगळ्यांच्या तिलवायचे पोरगे आणि बाजारातले 4-5 पोरगे होते. आपल्यासोबत काय सांगाल? खूप मोठी विदारक परिस्थिती त्यावेळी होती, मोठा अपघात होता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. एवढा म्हणजे प्रचंड अपघात होता की संपूर्ण देशामध्ये आणि परदेशात सुद्धा त्या अपघाताची दखल घेतली गेली. स्वतः त्यावेळी असलेल्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनीसुद्धा संसदेमध्ये याबद्दलचा शोक संदेश व्यक्त केलेला होता. एवढा मोठा त्याची हे होती. आणि सर्वसाधारण जे डबल बारी असतात आणि शेवटी उशिरा जी डबल बारी मालवणला दत्त मंदिर आहे त्या ठिकाणी तरंजाळ्याचे बुवा परशुराम सावंत आणि आमचे जे सुदर्शन भजन मंडळाचे बुवा अर्जुन तावडे यांच्यामध्ये डबल बारी होती. आणि या डबल बारीसाठी सर्वपित्री अमावास्या असल्यामुळे घरची जी काही कामं असतात लोक म्हणजे त्या पितरांना हे करण्याची ते वगैरे करून झाल्यामुळे थोडा उशीर झाला. तेली आईचा जो आता DP रोड आहे त्या ठिकाणी त्याच्या बाजूलाच म्हणजे तिथून तो ट्रक सुटला. तिथे भयक गाराणं वगैरे घालून तो ट्रक निघाला. त्या ट्रकामध्ये आत सर्वसाधारणतः आता असं तसं नव्हते, लाकडी त्याचा घूड होता, असा तिरपा असा घूड होता, वेगवेगळे त्याला ताडपत्री अशी बांधलेली होती आणि लाकडाच्या पट्ट्याने तो घूड केलेला होता. आणि त्याच्यामध्ये सगळे सामान, ट्रक, भजना म्हणजे पेटी, तबला वगैरे आणि लोक हे सगळे त्याच्यामध्ये बसलेले होते. काही जणांना जाण्याची इतकी इच्छा होती, काही जणांना मालवण बघण्याची इच्छा होती
आणि कॉलेज म्हणजे त्यावेळी काय 10वी 11वीत असलेली मुलंसुद्धा ही फिरण्यासाठी म्हणून आली आणि आज जागा मिळेल तिथे बसली कोंडून. आणि काही जण तर शेवटी त्या ह्याच्यावर जायला पाहिजे म्हणून त्या तिरक्या ह्याच्यावर सुद्धा ते थांबले. असे जवळजवळ आम्ही त्याविषयी काढलेले आकडे जे आहेत तर 100च्या वर त्यावेळी माणसं होती त्याच्यामध्ये. आणि जो भीषणता त्याच्यामध्ये आली त्या घोडामुळे आली. तो ट्रक जो पलटी झाला या कॉर्नरवर इथेच, जे ट्रक सरळ आल्यानंतर जो टर्न बसायला पाहिजे वागद्या हे वळणार जुनं जे पूल होतं कळ नदीचं, ते पूल सोडता सोडता जो टर्न होता त्यावेळी तो टर्न बसला गेला नाही आणि त्यामुळे सरळ तो गाडी सरळ गेली आणि ती पलटी झाली. आणि त्यामुळे चेंगरा आतल्या आत जे आत जे होते त्यावेळी 40 हे लोक त्याच वेळी हे झाले स्पॉटवर. आणि नंतर जवळजवळ 60-70 एकूण 63च्या दरम्यान सगळी संख्या झाली. काही जण अधू झाले नंतर हे झाले आणि अधू असलेल्यांची संख्यासुद्धा खूप मोठी होती त्याच्यातली. काही जण मात्र दैव अगदी चांगले असल्यामुळे वाचले. त्याच्यापैकी आता हे बबन नेरकर आहेत, दुसरे आमचे प्रकाश हरणे जे बाबी हरणे गुरुजी आहेत ते आहेत, धोंडी आरोलकर आहेत, असे खूप जण जे वाचले गेलेले आहेत. त्यांचा आम्ही 50व्या याच्यामध्ये सत्कारसुद्धा केलेला होता, त्यांची मुलाखत घेतलेली होती. पण इतकं होतं की ते ठेवायला जागा नाही. लाकडं कुठून कुठून काही लोकांनी आपल्या वखाऱ्यातून ट्रक भरून लाकडं आणली आणि त्या गडन त्यावेळी आता स्मशान नव्हतं पण खाली गडनदीच्या त्या किनाऱ्यावर अशा चित्त्या रचून त्याच्यावर एका एका चित्तेवर 5-6 प्रेतं ठेवून त्यांना अग्नी दिला. आणि तेलियाळीतले जे लोक होते ह्या झालेले ते कपड्यात गुंडाळून ते एका ट्रकात भरले आणि प्रत्येकाच्या घरासमोर ठेवायचे, नमस्कार करायचे, परत उचलायचे, असं करत करत त्यांना आणलं. इतकीच त्यावेळची स्थिती भयानक होती की म्हणजे त्याचं वर्णन करता येणार नाही. आणि विशेषतः म्हणजे माझे वडील बाबी उपरकर हे भजनी बुवा होते, त्या संस्थापक ह्याच्यापैकी. गणपत टिकले माझे वडील बाबी उपरकर, बाबी आरोलकर, धोंडी आरोलकरांचे वडील आणि बाबी हरण्यांचे वडील, असे त्या 4-5 जणांनी ते सुरू केलेलं होतं भजन मंडळ त्यावेळी. आणि नंतर डबलबारीसाठी अर्जुन तावडे यांना त्यांनी हे केलं. म्हणजे पहिल्यांदा हेच करायचं भजन, गणपत टिकले तबला वाजवायचे हे करायचे. आणि नंतर मग जे बायके डबल बाऱ्या ऐकायला लागले त्या लोकांनी विचारलं तुम्ही इतकं चांगलं भजन करतात मग तुम्ही डबल बाऱ्या करा. मग डबल बारी करण्यासाठी बुवा चांगला पाहिजे म्हणून त्यांनी मग अशा डबल बाऱ्या ऐकल्या आणि मग अर्जुन तावडे यांना निवडलं आणि त्यांच्यामार्फत मग डबल बारी केल्या. जिल्ह्यातील उत्कृष्ट भजन मंडळ होतं हे डबल बारी. गोविंद तावडे स्वतः पखवाज वाजवायचे आणि गणपत टिकल्यांचा मुलगा तो हार्मोनियमची साथ करायचा. तर असं करताना बाकीचे सगळे लोक बरोबर असायचे मोठ्या संख्येने. आता सारखे 10-15 नाही, 100 लोक त्यावेळी भजनाला जायचे आणि रात्रभर पहाटेपर्यंत भजनं चालायची 4 बाऱ्यांची ती. आणि हो नाव कसं गजानन उपरकर उपरकर गुरुजी तेलियाळी. काय सांगाल आणि तुमच्या आणि एक हे सगळ्याचे आमच्या जे जखमींची ग्रँड होती ती केशवराव राणे यांनी आम्हाला पास करून दिली. त्यांचेसुद्धा आभार मानायला पाहिजे. ते आता आमच्या हयात नाहीत. त्यावेळेस विद्यामंदिरचे ते मेन हे होते. तरी पण ते आपल्या त्यांची याच्या जिल्हा परिषदेचे प्रेसिडेंट होते. त्यांनी सगळे आम्हाला सहकार्य केलं. त्यांनी सगळ्या जखमींना म्हणजे 50-60 पोरगांना सगळ्यांना त्यांची ग्रँड त्यांनी पोस्ट केली. त्याच्यानंतर आम्ही सुधारलो. आता आमच्याकडे पैसा एक नव्हता त्यावरता, अशी परिस्थिती होती. आम्ही कुठे हॉटेलात कप धुवायचे किंवा काय करायचं असा आमचा त्यावरचा व्यवसाय होता. खूप विदारक परिस्थिती हे नेरकर आणि उपरकर यांनी सांगितलेले आहे. सप्टेंबर 1967 साली 67 म्हणा किंवा 68 ह्या दिवशी जो ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, रात्री 9:16 की काय दरम्यान झाला. 16 मिनिटांनी असेल 9 वाजून. त्यावेळी माझं घड्याळ हातात होतं ते बंद पडलं
आणि ती जी पेटी आहे, त्या ॲक्सिडेंटमधली पेटी जी आहे, ती पेटी अजून माझ्याकडे आहे. ती पेटी मी रिपेअर करून घेतली, दुरुस्त करून घेतली आणि ती पेटी अजून माझ्याकडे आठवण म्हणून आहे. लोक त्या गाडीमध्ये होते, बहुतेक जणांचा मृत्यू झाला. होय, काय परिस्थिती? जवळजवळ 125 लोक गाडीमध्ये त्या होते. वरती छप्पर जे होतं ते ह्याचं होतं, गुड म्हणजे लाकडी पट्ट्या होत्या. त्या माझ्या दोन्ही पट्ट्या दोन्ही बाजूला मागे आणि पुढे अशा दोन्ही वाटेने घुसल्या होत्या. आणि मी त्यावेळी म्हणजे फोटो ज्यावेळी घेतला त्यावेळी म्हणजे फाटलेलं बघितलं शर्ट ना, त्यामुळे मला ते समजलं फाटलेलं शर्ट. आणि ज्यावेळी मी शुद्धीवर आलो तेव्हा 11 वाजून गेले होते. म्हणजे 10 वाजता मी बेशुद्ध पडलो. मला माहिती नाही काय झालं ते. माझी आई आणि माझ्याकडे लासे म्हणून भाऊसाहेब होते आणि शिपाई एक होता, काय त्याचं नाव, मारुतीसारखाच वागायचा तो, हनुमंतासारखा, रामाचा भक्त होता. इथे वेंगुर्ल्याचा होता. तर त्याने मला शोधून काढलं. ते एकाने पाठीवर घेतलं. त्यावेळी मला समजलं की माझे दोन्ही पाय मोडले आहेत. तोपर्यंत मला त्या पायांची जाग नाही. आणि मला त्यांनी पाठीवरून उचलून आणताना आईने त्या वाटेत जे पूल आहे, त्या पुलावरून उडी मारण्याचा प्रयत्न केला. त्या माझ्या वहिनीने, चुलत वहिनीने तिला पकडलं आणि खाली ओढलं, पाठीवर रस्त्यावर ओढलं आणि डॉक्टर तायशेटे यांच्या दवाखान्यापर्यंत आणलं कसं. आणि तिथे मग पेज मला दिली आणि पाणी दिलं. आणि मग मी आईला सांगितलं की मी तुझा प्रकाश आहे म्हणून. आईने ओळखलं नाही, म्हणजे तोंडाला सूज आली होती माझ्या मार लागल्यामुळे. आणि खूप म्हणजे मला ओळखू शक्यताच नव्हतं त्यावेळी कोणीच. इतकं तोंड सुजलं होतं माझं. 17 दिवस मी पेजेवर होतो. 17 दिवस नुसत्या पाण्यावर, पेजेच्या पाण्यावर होतो 17 दिवस. 17व्या दिवशी ज्यावेळी हे वारले, धाकूबुवा वारले, त्यावेळी 17 दिवस झाले होते आणि 17व्या दिवशी ते वारले धाकूबुवा. 17व्या दिवशी वारल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी मी 5 वाजता पेजेतला भात खाला. पहिला पेजेतला भात. आणि अपघात झाला त्यावेळी भयानक परिस्थिती होती. म्हणजे मला त्यानंतर घरी आणलं तर रक्ताने सगळं भिजलेलं, दोन्ही पाय मोडलेले. हा उजवा पाय तर सापच मोडलेला, डावा पाय. त्याची परिस्थिती सांगण्याची गरज नाही. म्हणजे तो अतिशय ह्या होता क्रिएटेबल. आणि सांगायचं म्हणजे त्या पायाचं 5 वेळा ऑपरेशन इथे होऊन वेंगुर्ल्याला झालं. 4 वेळा वेंगुर्ल्याला झालं. तर 4ही वेळेला त्याचे 4 स्क्रू होते पितळेचे, ते त्याने बाहेर काढले. आणि 5व्या वेळेला ते म्हणजे 3.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर, त्यावेळी मी D.Edला होतो. D.Edला होतो दुसऱ्या वर्षाला. पहिलं वर्ष पूर्ण झालं होतं आणि दुसऱ्या वर्षाला की काय होतो, नाही पहिलं पूर्ण नाही झालं, पहिल्याच वर्षाला होतो. बांगलादेशचं युद्ध चालू होतं.
बांगलादेशचं युद्ध चालू होतं त्यावेळी बांगलादेशच्या युद्धाच्या दरम्यान युद्धाच्या पार्श्वभूमीवर ज्यावेळी ब्लॅकआउट होते त्यावेळी मला गाडीत बसवलं आणि गाडीतून मी कणकवलीला आलो. कणकवलीला आल्यानंतर त्या डॉक्टरने सांगितलं की ह्या पायाच्या ह्याच्यावरती तू चालू नको म्हणून. त्यावेळी हिची असलेली पेटी ही अजूनही तुम्ही सांभाळून ठेवली आहे. हो. ही जी पेटी आहे ही पेटी पुष्कळ जण मागतात पण मी देत नाही विकत, कोणालाच देत नाही. कारण काय ह्या पेटीवर काय आहे कोणाच माहिती. दिली की आमच्या घरातलं तरी कोणतरी वारतो किंवा ज्या अपोजिट म्हणजे त्यांच्या घरातला कोणतरी मरतो. अपोजिट आहे विशेष कमी पण आमच्याच घरातला म्हणा किंवा जातभाय पाहुण्यातला जातभाय म्हणूया आपण म्हणजे हरणे कुटुंबातला कोणतरी वारतो. त्यामुळे ही पेटी मी देत नाही. हां, ही पेटी तुम्ही सांभाळून ठेवली आहे. हो. एखादं गाणं या पेटीवर म्हणून दाखवाल? मध्ये मोठा अपघात झाला ज्याची दखल पूर्ण भारतात देखील घेतली गेली होती. त्या अनुषंगाने आपण येथे त्यांच्या आठवणीसाठी एक डबल बारी भाषा सांगत आहे. अजून देखील तुम्ही आठवणी चालू ठेवल्या, काय सांगतो? ॲक्सिडेंट झाला त्यावेळी आम्ही काय नव्हतो, पण आमच्या वडिलांनी किंवा आजींनी जे सांगितलं, जी माहिती दिली त्याप्रमाणे तेव्हा तो दिवस एवढा भयानक होता की विचार करू शकत नाही. कारण प्रत्येक घरातला एक दोन व्यक्ती त्यामध्ये शहीद झाले. तीच परंपरा आम्ही गेली 50 वर्ष 55 वर्ष आम्ही जपून आहोत आणि त्यांची आठवण त्या दिवशी आम्ही दरवर्षी काढतो. त्यानिमित्ताने इथे सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, त्याच्यानंतर गेली 15 वर्ष डबलबारीचे सामने हे नियमित दरवर्षी आम्ही करतो. युवा पिढी कुठेतरी चांगल्या मार्गावर जाते आहे, त्यांची आठवण म्हणून तुम्ही नेहमी अशा पद्धतीच्या कार्यक्रमात काय सांगता? गेली 15 वर्ष डबलबारीचा कार्यक्रम आम्ही इथे ठेवतो, कारण जे ह्या ॲक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी पावले ते मालवणमध्ये भजनासाठी आणि डबलबारीच्या सामनासाठी जात होते. त्यांच्या स्मृती म्हणून हा डबलबारीचा कार्यक्रम आम्ही गेली 15 वर्ष करत आहोत आणि तो आमच्या मंडळाचे सगळे वृद्ध, सगळ्या घरातील थोर व्यक्तींचा एक आदर्श घेऊन आम्ही हा कार्यक्रम त्यांच्या मनानुसार त्यांचे विचार घेऊन हा कार्यक्रम आम्ही पुढे चालू ठेवणार आहोत आणि ह्याच्यानंतर पण हा कार्यक्रम यशस्वीरित्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा करू. मी सिद्धेश प्रकाश वाललकर, मी तेली येत राहतो. 14 तारखेला डबलबारीचा सामना आहे, तर ते आम्ही सर्वपित्र अमावस्येनिमित्त आम्ही हा डबलबारीचा सामना ठेवलेला IDP रोड इथे. त्याच्या आधी एक भजन असतं. आधी आमच्या पहिलं म्हणजे जुनी लोकं होती त्या लोकांनी भजन ठेवायचा एक प्रोग्राम ठेवला होता. तो आम्ही तो असतं भजन आधी एक साधं. त्याच्यानंतर आम्ही डबलबारीचं एक हे असतो, डबलबारी आता चालू केली आम्ही करायचे. नेमकं हे कशासाठी काय? आमचे भजन मंडळी मालवणला जात होते त्यावेळी त्यांचं घडणं इथे ॲक्सिडेंट झालं होतं. त्यानिमित्त आम्ही डबलबारीचा आता सामना चालू केला आहे.
कोकणातील नाही संपूर्ण महाराष्ट्रातील हा मोठा अपघात होता. पंतप्रधानांनी देखील या अपघातानंतर शोक व्यक्त केलेला आहे असं येथील उपरकर यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी ह्या अपघाताची दखल पूर्ण भारतामध्ये घेतली गेली असं दिसतंय आणि याच अपघाताच्या अनुषंगाने सर्व हरनाळी तेलिया येथील जे युवक मंडळ आहेत ते एक सगळ्यांचं एक आठवण म्हणून एक सर्वपित्री अमावस्येच्या निमित्ताने एक भजन ठेवतात. कारण भजनासाठीच ही सगळी लोक मालवणच्या दिशेने जात होती आणि तिथे हा मोठा अपघात झालेला होता अशी एकंदरीत यांनी माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे कुठेतरी त्यावेळी 1968 साली कणकवलीवर शोककळा पसरली होती एवढं मात्र आपल्याला इथे दिसलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.